Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. मी काही D.Ed शिक्षक वगैरे जे मोठ्या प्रमाणात कोर्स करून बेकार आहेत 8-8, 9-9 वर्ष, त्यांना त्वरित नोकरीमध्ये सामावून घ्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमच्या 3000 D.Ed झालेले उमेदवार आहेत, त्यांना त्वरित घ्यावे असं प्रत्येक जिल्ह्यात आहेत. अशी विनंतीचं पत्र घेऊन मी आलो होतो. काही लोक उपोषणाला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कलेक्टर कार्यालयासमोर बसले होते शिक्षक, त्यांचाही तो प्रश्न होता. असे 3-4 प्रश्न घेऊन मी आलो. आदित्य ठाकरे यांनी काल हैदराबाद मधल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना म्हटलं, तुम्ही नाही दखल नाही, अजिबात उत्तर देणार नाही. कोण आदित्य ठाकरे, कोण आहे, काय त्याला आहे प्रतिष्ठा, बालिश आहे तो. तुम्ही आता शाळेतल्या मुलांच्या प्रश्न विचाराल काय? एकनाथ शिंदेना अटक होणार होती म्हणून ते मातोश्रीवर जाऊन रडले होते. भाजपसोबत गेले असं भाजपसोबत नाही गेले. आज त्यांनी शिवसेना पक्ष घेऊन आलेत. शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि भाजप अशी अलायन्स आहे, युती आहे, घेऊन आले नाही. आणि अशा प्रश्नात तुम्ही का दखल घेता मला कळत नाही. फोन येतोय का तिकडून? मी नहीं दखल घेत. सवाल का जवाब हिंदी में दे दीजिए. आदित्य ठाकरे ने कहा है. मैं नहीं उनका जवाब दूंगा, फिर बार करता हूँ. अब बचपना है, उसमें कुछ भी बोलते हैं. रोया था, कौन से साल में रोया था? संजय राउत तो गवाही दे रहे हैं. अरे सोड संजय राउत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.